हॅलो फ्रेंड, स्वागत आहे आपलं रज्जुक रसोईमध्ये। आज आपण बनवणार आहोत कढी, त्या आंबट कढी ताकापासून। तर त्यासाठी मी साहित्य घेतले ताक, आंबट, बेसन पीठ, जिरे, मोहरी, मीठ, हळद, सोबत लसूण, खोबरा, कोथिंबीर, कढीपत्ता आणि हिरवी मिरची। तर चला मग फर्स्ट मी या ताकामध्ये हे बेसन पीठ मिक्स करते थोडं थोडं। सर्व असं मिक्स करून घ्यायचं। यानंतर मी थोडं पाणी टाकते यामध्ये। आता यानंतर मी कोथिंबीर, खोबरं आणि लसूण आणि त्यासोबतच जिरे मिक्सरमधून वाटून घेते। तर हे मी आता हे मिश्रण मिक्सरमधून बारीक केलंय। तर आता ह्याच्यामध्ये थोडंसं मी टाकणार आहे या ताकामध्ये। ओलच टाकायचं आपल्याला तसंच। यानंतर हळद, आणि मीठ। तर चला आता आपण सर्वप्रथम गॅस चालू झालाय। आता सर्वप्रथम आपण तूप टाकू। गरम झालंय खूप जास्त। तर आता आपण प्रथम आता मोहरी टाकू। यानंतर लगेच आपण मिरच्या टाकू। मिरच्या मध्यभागी असं कापून घ्यायचं, कारण उडणार नाही यासाठी। लाल परतून घेऊ त्याचे। यानंतर ते तयार केलेला मसाला टाकू। वाव, मस्त खमंग वास येत आहे। थोडंसं लाल होऊ देऊ। यानंतर लगेच कढीपत्ता, यानंतर लगेच ताक टाकून घेतो आपण। वाव, हे बघ कलर किती सुंदर आलाय। आता याला एक उकळी येण्यासाठी ठेवून देऊत आपण। मित्रांनो, आपली रेडी झाली कढी। आता मी हे काढून घेते। हे बघा किती सुंदर। तुम्ही हे भज्यासोबत पण खाऊ शकता। तर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सोबतच सबस्क्राईब करायला विसरू नका। आणि तुमचे अनुभव सांगा मला, हे बनवून बघा तुम्ही घरी।